नमस्कार, सोनल्स किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण पाणीपुरीसाठी लागणारे आंबट गोड पाणी कसं बनवायचं ते पाहतोय। याला तुम्ही चिंचेची चटणीही बोलू शकता। चला तर बघूया लागणारं साहित्य। अर्धा कप चिंच साफ केलेली घेतली, 1 कप गूळ, 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा भाजलेली जिरा पावडर। सर्वात अगोदर एका कढईमध्ये आपल्याला चिंच काढून घ्यायची आहे। आता या चिंचमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं। ही चिंच पाण्यामध्ये साधारणतः 30 ते 40 मिनिट अशीच भिजत ठेवायची आहे। 40 मिनिटांनंतर चिंच ही आपली पाण्यामध्ये चांगली भिजते आणि मऊ बनते। आता या भिजलेल्या चिंचमध्ये आपण बारीक केलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि साधारणतः 6 ते 7 मिनिट चिंच गूळ हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे। गॅस आपला मीडियम टू हाय फ्लेमवरती असावा। चॅनलला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करायचे आणि साइडचं बेल आयकॉनवरतीही क्लिक करायचे। चिंच पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर याला साधारणतः 2-3 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचंय। गूळ हा चिंचेसोबत थोडासा शिजल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड होण्याची वाट बघायची आहे। मिश्रण बऱ्यापैकी थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे। ही पेस्ट आपण 2 बॅचेसमध्ये करणार आहोत। चला तर मग चिंच गुळाचं पाणी आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलंय। आता हे पाणी आपण एका गाळणीच्या सहाय्याने एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचे। पाणी हे गाळल्यानंतर चिंचेचा पल्प हा थोडासा वरती राहतो, तोही आपल्याला चमच्याने प्रेस करून गाळून घ्यायचा आहे। चिंच गुळाचं पाणी हे आपण एकदम सोप्या पद्धतीने बघतोय आणि खूप टेस्टीही बनतं। चिंचेचा पल्प हा गाळून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत। 1 चमचा जिरा पावडर, चाट मसाला, काळं मीठ आणि लाल तिखटही यामध्ये टाकून घेऊया। मसाले टाकल्यानंतर हे मिश्रण चांगलं असं ढवळून घ्यायचे। लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आपलं चिंच गुळाचं पाणी हे तयार आहे आणि तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता। पाणीपुरीचं पाणी हे नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे सांगा। तर ही होती आजची आपली रेसिपी। पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत। थँक्यू।